हाय फ्रेंड्स, कसे आहात? आय होप तुम्ही सगळे मजेत असाल. आणि आज मी करणारे वेडिंग लुक तर सिम्पलच करणार आहे, तर करूयात. तर मी फर्स्ट इथे घेतलं आहे वेट टिश्यू आणि वेट टिश्यूनी फेस पूर्ण क्लीन करून घेणार आहे मी. आता मी घेणार आहे मॉइश्चरायझर. आणि कुठलाही मेकअप करताना आपल्याला मॉइश्चरायझर इम्पॉर्टंट असतो, तर मी आता अप्लाय करणार आहे. आता मी घेणार आहे प्रायमर. आता मी आय मेकअप स्टार्ट करूयात. फर्स्ट इथे मी कन्सिलर लावणार आहे. आता ब्लेंड करून घेऊयात. आता लॉक करून घेऊया लॉक पावडरनी. आता आय मेकअप स्टार्ट करूयात. फर्स्ट मी इथे शेड घेणार आहे लाईट पिंक कलरमध्ये. आता मी ऑरेंज करेक्टर अप्लाय करणार आहे. इकडे मी माझ्या शेडचा फाउंडेशन घेतलेला आहे.
मीडियम शेड. आणि कधी पण फाउंडेशन आपल्याला डॉट डॉट करून अप्लाय करायचं आहे आणि मग नंतर त्याला ब्लेंड करायचं आहे. आता आपण हायलाइट करून घेऊयात फेस. कॉन्टोर करून घेऊयात फेसला. ब्लश लावून घेऊयात. आता आपण लिपस्टिक लावून घेऊयात आणि माझ्याकडे हा वाला शेड आहे. हा मरून कलरमध्ये थोडासा न्यूडमध्ये, तर तो मी अप्लाय करणार आहे. हायलायटर लावून घेऊयात आपण.
सेटिंग स्प्रेनी सेट करून घेऊयात मेकअप आपण पूर्ण. आता एक छोटीशी डायमंड बिंदी आपण लावून घेऊ, मस्त दिसते. आणि आता ओपन केस करूयात आणि फायनल लुक बघूयात कसं वाटतंय. तर तुम्ही बघू शकता माझा लुक कंप्लीट झालेला आहे आणि खूप छान वाटतोय. आणि कसा वाटला तुम्हाला लुक मला नक्की कमेंट करून सांगा. एकदम सिंपल लुक केलेला आहे. प्लीज कमेंट करून सांगा कसा वाटला तुम्हाला लुक. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बाय.